ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧवांचं अग्ग्यांचो माझा नमस्कार. मी गीता वागले बंटाकल. तुम्हास अग्ग्यांचो हे एक विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओस यूट्यूब चॅनेलचं दत्पूर्वक स्वागत करतासा. आज आमच्या वट्ट एक विशेष पाहुणे होऊन आईलेस यक्षगानाच्या क्षेत्रांत मस्त एक जनप्रियते घेतलेल्या आमच्या समाजाच्या एक कणमणी, आमच्या समाजाच्या एक रत्न म्हटलं तर चूक होईना. किती म्हणताना यक्षगाना क्षेत्रांत वेशधारी होणं, हिन्ನೆಲೆ वादक होणं, मस्त जण काम करतच. त्यांच्या साधने प्रतिभे हे आमच्या समाजाचं दाखवून दिलसेनी. तरी वो यक्षगाना भागवेतिकेंत आमच्या काव्यश्री आजेरू बहुशा ह्या नाव तुम्हास चिरपरिचिता. मूलतः बंटवाळचे जल्ले आमचे काव्यश्री आजेरू तुमच्या समोर ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत उपस्थित असं. त्याचं ह्या कार्यक्रमाचं विश्व कोंकणी केंद्राच्या पराहून, लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या पराहून आणि तुमच्या आज्ञांच्या पराहून स्वागत करतासा. तुमचं स्वागत आहे. नमस्ते. सुमार वर्षालागायत आम्ही बघतासा हे एक यक्षगाना भागवतिकेंत आमच्या समाजाचे कोण्णो एक पुढे येऊन भागवतिके केली आम्हास गोत नाही. हे एक काव्यश्री आजेरू म्हणांचे नाव आज इतले एक जनप्रियते घेतल्याचं म्हटलं तर आम्हास निजहून तरी आमच्या समाजाचे एक हेम्म्याचा विचार. तुमच्या एक स्वपरिचय आमच्या जनांचं करून देऊया म्हणाले मस्त खुशी होत असा. आज त्यासाठी तुम्हाला तिथं बोललेले सा. ह्या एक संदर्भ तुमच्या बाल्या, तुमच्या अम्मा बाबांच्या बग्गे आमच्या वीक्षक बांधवांचं थोड्या सांगलं म्हणून मी विनंती करत असा. मी ऍक्च्युली बंटवाಳ तालुकच्या पुण्याच्या ग्रामाचे आजेरो थई माझे हुट्टू जल्लले. माझे अप्पा श्रीपती नायक म्हणून, अम्मा उमा नायक. मिगिले तम्मा माझे तम्मा विभुराम नायक. माझे अप्पा ऍक्च्युली मास्टर म्हणून ते हेड मास्टर होऊन जल्ले मागे CRP जल्ले. CRP होऊन हेड मास्टर रिटायर झाले आता. तसे अप्पा मास्टरच्या संगतेच त्यांच्या टीचिंग जॉबच्या संगतेच हव्यास यक्षगान कलाविदा होई भागवतिके करीतुंते पुढे. मी यक्षगान फील्ड आयलापर्यंत मागे मದ್ದಳೆ ಚಂಡಪುರ ಮಾರಿತುಂತೆ. ಅಮ್ಮ घरासिले अम्मा. तम्मा आता MBA करतस. तुमचे प्राथमिक प्रौढ शिक्षण ಒಟ್ಟಾರೆ तुमचे शिक्षण खै झालं? माझे प्राथमिक शिक्षण ते चाजेर घरच्या गोटेची शाळे. मग हायस्कूल केले पुण्याच्या श्रीदेवी हायस्कूल ಅಂತ. PUC विटला, डिग्री बेटंपाडी कॉलेज ಅಂತ, MSc विवेकानंद, B.Ed तुमकुरा. तुम्ही MSc B.Ed MSc B.Ed होय. MSc B.Ed करून काहीतरी शिक्षक वृत्ती काहीतरी केलं करून नाही करले नव्हते त्याच्यानंतर प्रोग्राम बिझी झाले. तसे म्हटल्यार जॉबच पुरा जन जाणतात. मी जॉबच जाणत तर एक काव्यान जॉब आणि तिथल्याच गुंत असतं. यक्षगान म्हणून साधारण पूर जनच गुंतताना त्या मी तसे भागवतिके चूज केलं. जॉबच जाऊनचे असलं तर काव्य एक टीचर तिथलाच परिचय होय, होतात. होय. आज एक यक्षगान भागवत म्हणून हुशा अग्ग्यांचो चिरपरिचित केवळ आमच्या समाजास म्हणून नाही की ते म्हणताना यक्षगान म्हणून अग्ग्या समाजाचो त्या एक गीळ असता हव्यासो असता. त्यांत तुम्ही इतल्या साधने केल्या निजेहून तरी अग्ग्याचो चिरपरिचित झालचा. तुम्हाला यक्षगानाच्या भागवती आता यक्षगानाच्या वेश मस्त जण करतात. लहानपासून त्याच्या एक हव्यास संग मस्त गुरु कोण तरी घेऊन तेंपील यक्षगान शिकतेले मस्त जण असतात. आज आमच्या समाजाचे अग्गेटी यक्षगान करतात. तरी हे यक्षगान हाडुगारिके त्या यक्षगानच पुरुष कले गंडू कले म्हणूनच नाव घेतलं. तसं असताना त्यांत आज महिळे मस्त जण आमच्या बाया यक्षगानांचं आईलीच त्यान तो यक्षगान भागवतिके बायांचं त्याचे एक हव्यास येऊनच्या भारी उण्या किती म्हणताना गंडू कले म्हणसारखे त्या यक्षगान भागवतिकेच सोर्व गडस व्हावा
ल्हान सोर असल्या पिरत नाही. ते माणाईंचे सोर कसं असतं तसाच सोर येऊन सवा. आम्ही हई पिक्चर जाणताना त्या सोर पडाल नावा तसा आगे असता. तसं नसताना तुम्ही यक्षगान भागवतिके शिकली म्हणण्याच्या एक आसक्ती कशी आली? ऍक्च्युअली सांगोल तर मला आसक्ती नाही ते मला मेन स्फूर्ती म्हटल्यार माझ्या बाबाचं कितेंच म्हटल्यार अप्पा सांगत यक्षगानाचे अंतना पूरा कಡೆ जाणतुंते मी एक मागे आमच्या गावांत एकले सच्चिदानंद प्रभू म्हणून एकले असता त्यांनी एक दीस अप्पाचा गोटे येऊन सांगितल्यानी आमच्या पडीबागिलो थंय मांबडी सुब्रमण्य भट म्हणून त्यांनी यक्षगान क्लास करत असत तेगे आम्ही चला म्हणून म्हटलं त्याच्यानं पुढेच अप्पा चंडे मद्दळे भागवतिके पुरे ಗೊಂತಸಲ್ಲ ಅಪ್ಪಸ್ ನೀವು ಸಿಕ್ಕಯ್ಯ म्हणू अप्पानी बैसारले त्या टायमारी अप्पा संगते मी जाणतुंते ओके. मात यक्षांच काय तर गोंदे मला शिकवले काय इंटरेस्ट नाही असं. माले बट त्यांस पुरं शिकत असताना हम्म. मास्टरनी त्यांना सांगेल माले सांगोळे सांगत होतो अप्पास मी तसे सांगत होते तसे एक दिवस मास्टर म्हटलं अप्पा पिलं तुमच्या आंड्री शिकाया तुम्ही शिकायला पिरे आंड्री शिकाया म्हणून थंयच सुरू झाले माझे क्लास सुरू मला मस्त कष्ट झालं म्हटलं ताळ येऊन नाही घरा शिकले आसक्ती नाही तर ते नाही. नकाच म्हणून होते एक दिवस फर्स्ट डे आपण हाताने बैसून काय नाही बघ्या म्हणून रात्री एक 10 घंटे ते प्रॅक्टिस केला आम्ही त्यापर्यंत आयलं मला सो नेक्स्ट आम्ही कसे करीत होतो म्हटलं मस्त काही फेमस भागवत होळे अथवा त्वरले प्रोग्राम देवळे त्या पुरा ಮಾತೇನ್ ನಾಯಿಂದೆ म्हटले काय ते शिकेला ते उचून जाऊन मास्टर सोपास ते सांगोळे म्हणून एक मातेंद होते तसे मास्टर या वार शिकेल तर नेक्स्ट वारस आम्ही तसेच जाऊन मास्टर समोर सांगत होतो तसे मास्टर खुश होऊन नेक्स्ट पार्ट कंटिन्यूस गेले नियरली 6 मंथ मी शिकला करेक्ट सांगोल तर बेसिक पार्ट मग पुरा प्रसंगाचे पुढे पुढे केले तुमचे मास्टर शिकेले गुरु कोण? मांबाडी सुब्रमण्य भट्ट म्हणून मग प्रसंग माहिती पुरा हरीश बळंती मग तुम्ही हे यक्षगान भागवतिके शिकल्यात त्याच्यानंतर फर्स्ट कार्यक्रम प्रप्रथम कार्यक्रम खै झाला तुमच्या? फर्स्ट कार्यक्रम जल्लेला विटला पंचलिंगेश्वर देवस्थानांत फुल ताळमದ್ದಳೆ ಶರಸಿತು ಬಂಧನ ताळमधल्या ताळमधल्या मग एक यक्षगान ಅಂತ भागवतिके म्हणून तुम्ही सुरू केले कदा? यक्षगान नाही शुरू प्रोग्राम थैच दिल्लाले मी यक्षगान दिल्लाले सुಳ್ಳ್याचे वय सरोज त्यांचे एक टीम अंत त्यांत जाणतुंते मी होय आधी कोण मी ताळमದ್ದಳೆच सुरू केला तुम्ही यक्षगान भागवतिके शिकताना तुमचे शिकताना मी 5ನೇ क्लास प्रोग्राम दिलाले 6ನೇ क्लास आता तुमचे बाबांनी भागवतिके शिकले सर त्यांच्या ಒಟ್ಟೊಟ್ಟು तुम्ही शिकलेच आता आम्ही बघूले गेले तर बाबांच्या पुढे तुम्ही गेलसात निजाहून तरी त्यांनी तुम्हाला स्फूर्ती दिली आज्ञा होई तरी त्यांच्या समोर तुम्ही इतल्या एत्तरच ಬೆಳೆलो झालं तर त्यांच्या एक योगदान असा त्याच आता कसं फील होत असं ते आता तुमच्या ಬಗ್ಗೆ कसं फील करत? मस्त खुशी होता की ते सांगले रे अप्पास त्यांच्या पुढे येऊन अप्पास मस्त साधने करत होते सुमार अवकाश होता अप्पा मस्त लायक पद्धती सांगत होते बट काय केलं ना अप्पानी माझ समोर सोडले मी समोर येवळ्या म्हणून सांगत येतून ते निजोण अप्पास मस्त खुशी होता आता ऍक्च्युअल मी एवढे ರೀಸನ್च अप्पा मेन तुम्ही साधारण असोर कितले कार्यक्रम दिले? माझे एक 2000 प्रोग्राम असतात साधारण कितल्या वर्ष लागायचं? आता 9-10 वर्ष सुरू केलं साधारण एक 22 वर्ष झाले 22 वर्षातून कंटिन्यू होऊन तुम्ही कार्यक्रम कार्यक्रम देवले साधारण खै खै गेलसात तुम्ही? मी बॉम्बे गेला हरिद्वार गेला मेन ते सांगोळ्याची गीते म्हटल्यार कुक्के हेळीचे विठ्ठल प्रभू म्हणून त्यांनी आता नाही बट त्यांनी माले फर्स्ट बळे नेलेले काही मुंबई फर्स्ट मुंबई साधले त्यांनी थंयसू आमचे हरिद्वार आमचे मंदिर आसा आमचे कोंकणी त्यांचे थंयचे कार्यक्रम त्यांनी फर्स्ट बळे नेलेले माझे सो फर्स्ट बॉम्बे बळे नेले त्यांनी ते मस्त आटो करलं होता कद्दो माझे बॉम्बे जनस मी कावे ಗೊಂಸ म्हटले ರೀಸನ್ त्यांनी माले मग चेन्नई गेले बेंगलुरु मैसूरू मग दुबई गेले दुबई देशात होय दुबई ऑगस्ट सुमार वर्षादी गेले एक 7 वर्षादी परून सीधा जाऊन आयला परून वापस तर तुमची ख्याती केवळ कर्नाटकांत कचवणे सगळे इंडियन्स त्याच्यावर विदेशांचो तुमची ख्याती गेलचं म्हटलं तर हे एक आमच्या
ಸಮಾಜಸ್ ಥರ್ಲೆ ಏಕ ನಾವು ಥರ್ಲೆ ಏಕ ಹೆಮ್ಮೆ म्हणले माले मस्त खुशी होऊन जाता. आता तुम्ही एज्युकेशन तुमच्या ह्या हव्यासाच्या वट्टो आता माले कळलेल्यासारख्या तुम्ही यक्षगान भागवत सुरू केल्यापर्यंत एज्युकेशन होय कंटिन्यू होय करीत नव्हत्या. तुम्हाला ह्याच आणि त्याच टाइम की तुमचं साधारण यक्षगान सांजेच असांच्या असता असता होय कॉलेज असून स्कूल असून यांचे कुठले होमवर्क्स असता होय ते कसं मेंटेन केल्याचं. पीयूसी डिग्री मला काही कष्ट म्हणून नाही म्हटलं डिग्री पर्यंत मस्त प्रोग्राम येऊन सुरू झाला माझी हा. मी विनायक मेळाके रेकार्ड मुलकीचे त्या टीमास त्या टाइमर जॉईन झाले 10 वर्ष झालं मी त्या टीमास जाऊनच्या त्या टाइमर कसं होतं म्हटलं संजय शाळे सोडून सीधा प्रोग्राम जाऊनचे कॉलेज सोडून ಎಂತನ ರಾತ್ರಿ ಹುಂಚೆ ರಾತ್ರಿ ಹುಣ್ಣು ಒಪ್ಪಾಸ್ ಪಾವತನಚ್ಚ ಆಮಿ म्हटले ಇಂಟೀರಿಯರ್ आमच्या हल्ली किती होय. दोरी गेलं तर घरे येतो आम्ही पावतन कसं 1-2-3 ಗಂಟೆ ಹೊಂತುಂತೆ ರಾತ್ರಿ ಒಪ್ಪಾಸ್ 6 ಗಂಟೆ ಸುಟ್ಟು मी बसर जाळो मी बसर जाणतुंते चाळून होय. 1/2 ಗಂಟೆ ಚೋಳನು बसर हम्म. जाणतुंते ಸೊ ಕೈತಲ್ಲ ಡಿಗ್ರಿ ಅಂತ ಮಾಲ್ ಆಕ್ಚುಲಿ सांगोळतारो उद्या एक्झाम असून आज प्रोग्राम असं म्हणतो उद्याची एक्झाम इझी असून मला कद्दो हा, त्या हा, देवाच्या हा, पुण्य कसं होय, गोलतो नाही बट MSc म्हणताना लॅब ह्या चूर हेवी होऊन त्या टाइमवर एक्झाम असताना जाण नाही नाहीतर ओके मेंटेन करतो तरी तुम्ही ह्या हव्यासाच्या वट्टो तुमच्या एज्युकेशन तेव्हा MSc म्हणताना सायन्स बेस्ड एज्युकेशन कंप्लीट करूनच्या म्हणताना त्या होय. विशेषच तुमच्या साधनेच निजहून तरी आम्ही ಹೆಮ್ಮೆ ಪಡೋದಲ್ಲೇ थँक्यू त्याच्या परांत तुम्ही आता BEd ಕೆಲಸ म्हटल्यात. होय बीएड उद्योग तुमकुरा केला होय. हा मगे तुम्ही उद्योगच काही हे केलत नाहीत का? जावळ नाही म्हटलं ट्राय करून नाही मी ऍक्च्युअली मला जावळ म्हणून दिसवण नाही फर्स्ट ऑफ ऑल हा. पूर्वजांनी सांगितलं नाही जावळ्यानं बट मला एक बे ಅಂತ म्हटलं टीचिंग असं गेलं तरी खिंतेरी तुमच्या टीचिंग हव्यासाचं करणं तसे नाही वाईस खिंतेरी प्रॉब्लेम हा, ಅಂತ ಗಾನ हा, म्हटलं हा, त्यांचं पाठ करले जोर होय, होय, सवय होय, करले हं. तसं ಅಂತ गान झालं देवान दिला वाईस त्या म्हणताना ह्यावं तुमच्या स्वराच्या वरच असांच्या होय, त्यावर टीचिंग स्वराच्या वरच होय असांच्या. होय होय होय, होय. साधारण तुम्ही भागवत गेल्ले कडे हम्म, आता अगदी पुढे हम्म. आता आज्ञाचो परिचय झाला अगदी पुढे तुम्ही एक चेडू होऊन भागवत करताना जणांचा रेस्पॉन्स कसा होता. फर्स्ट असं पुराकडे लायक होते सांगलं नाही किती म्हटलं ते काय सांगता की होय. ಕಿತ್ತೆ ಜನ मी ಸಿಕ್ತಾನ ಅಪ್ಪ ಬಿ ಸಾಯಿಂಟ್ಲನ್ ಸನಿ ಅವಳು ಎಂತಕ್ಕೆ ಮಾಸ್ಟರ್ ಇದು ನಿಮಗೆ ಕಲಿಬೋದಿತ್ತಲ್ಲ ಹೋಗಿ ಮಗಳನ್ ಕಳ್ಸಿ ಅವಳು ಭಾಗವತರಾಗ್ಲಿಕ್ಕೆ ಉಂಟಾ ಅವನು ಅಪ್ಪ ಬಿ हो. ಸಾಯಿಂಟ್ಲನ್ ಸನಿ ಕಿತ್ತೆ ಜನನಿ त्या म्हणताना एक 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 महिले हा. पुढे जाणता म्हणताना असताच ऐकले गावतात हम्म. चोखटो ऐकले गावता वाईट होय. ऐकले गावता होय त्या ते म्हटलं आम्ही साधन सामान्य. त्यापूर असल्यावर मानतर आम्ही साधन होय, होय, करलं म्हणजे खंडित. ते अनिवार्ಯ ನಿಂದಕರರಿ ಹಾ, ಇರಬೇಕು ಇರಬೇಕಲ್ಲ म्हणण्यासारखं. जगादೊಳಗೆ खंडित, होय. म्हणताना तसे बट सुरवेस पूरा जण एक्सेप्ट करून नाही आम्हाला हम्म. बट सांगता असतं ती त्याची आपण म्हणजे आम्ही साधने करलं म्हणून सांगत होते सांगतात त्याचबरोबर माता गळले नावा म्हणून सो तसेची पुढे पुढे जाऊन साधने केला त्या म्हणताना आमची आसक्ती त्याच्यावर घरच्यांचा एक प्रोत्साह असल्यावर आम्हाला बट होय तसे सांगोल तर आमच्या आता यक्षण सुತ್ತमुत्ताचे जण काही सांगतं म्हणांचे होय, एक ठरले मगे विषय मगे म्हणणे. या गाणं वैभवपुर आयलापर्यंत सुमार जणांनी सपोर्ट केला आताच्या युवजन ते मस्त हम्म. यक्षगानाचं सपोर्ट हम्म. करतात ಯಕ್ಷಗಾನ ಭಾಗವತ ಸತ್ತ ಪದ್ಯಾಣ ಸರಸೊಂದೆ ಸುಮಾರು ಹಿರಿಯ ಭಾಗವತ ಬಲಿಪದ ಸೊಂದೆ ಮಗೆ ಬಲಿಪಜ್ಜ ಸೊಂದೆ ಮಗೆ ಹೊಳ್ಳ ಸರಸೊಂದೆ ಅಮ್ಮಣ್ಣೆ ಸರ್ ಪೂರ ಜನ ನಮ್ಮ सपोर्ट केला आत्ताचे पटला सर रविचंद्र हा. कन्नडिकट्टे गिरीश अण्णा पूर जण निवो त्यांच्या गाणं विभाग करताना आम्हाला सपोर्ट केला आम्ही एक चेड म्हणून तिथं काय होय, होय, नेग्लेक्ट होय. करून नाही तसं म्हणून आत्ता गाणं विभाग मस्त अवकाश येता आता सपोर्ट तुम्ही करतात 10 वर्ष आधीवर तुम्ही बघल्यासात आत्ता बघतासात हम्म. त्याच्या जणांचं यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ असले गीळ हम्म. चಟ हम्म. आसक्ती हम्म. आता उन्हात झाल्याचं म्हणून दिसतं हा आता चढ झालता जन्मपीर नाही आत्ता असा आत्ता कसं झालं म्हटले रे आम्ही शिकताना फेसबुक ಒಂದೇ यूट्यूब काही व्हॉट्सअप नाही काय नाही सामाजिक जालताण आम्हाला सांगोळ्याने घट म्हणजे प्रचाराचे गीळ नाही होय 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 बट आता कसं झालं म्हटले रे एक पद्य सायंटल कुठे फेमस वाढले Famous म्हणून होतं. त्या एक खरं. मातेन तसा बट जनन्स कंपेअर केलं तर मस्त जन आता यक्षगान अर्धले आज यक्षगान किती म्हणतात जण एकदमच युवजन तर मस्त जण हम्म. तसं यक्षगानास आणि एक विचार म्हणताना तुमच्या कार्यक्रमात बघल्यास मी हे सगळं सांस्कृतिक कार्यक्रमांत केवळ तुमच्या यक्षगान भागवत मात्र नाही यक्षगानचे भागवत काही दोघं तिघ जण बैसाने तुमच्या काहीतरी एक प्रसंगाचे
भागवत करूनचे एक आणि भक्तिगीते वय वय मी ऐकलं सा मस्त कडे आयला. तुमचे भक्तिगीत ऐकलं सा ह्या भक्तिगीतेच्या नाहीतर सिंगिंगाच्या हाडुगारिकेची गिला दिवो हुंच्या तुम्हाला ह्या यक्षगान भागवत शिकल्यापर्यंतच नाही मी हे 5ನೇ ಕ್ಲಾಸನ್ ಶುರು केलं ಯಕ್ಷಗಾನ. मी 3ನೇ 4ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಅಂತ ಶಾಸ್ತ್ರೀಯ ಸಂಗೀತ ಶುರು केलं. माझे ज्युनियर ज्याला जालसा मी प्रतिभा कारंजी त्या पुरा हा, कॉम्पिटिशन हा. जाणतो लघु हा, संगीत हा. भावगीते पुरा धार्मिक तसं ना त्या पठण भक्तिगीतेचा भगवद्गीता कार्यक्रम असल्यावर मी होय जाणतो ते- ते ते जाणतो जाणतात तुमचे वैवाहिक जीवन आता विवाह होऊन कितले वर्ष झाले वरडून परडोण 7 ವರ್ಷ ಅಂತ तुमच्या घराच्या बग्गे तुमच्या पतीच्या बग्गे ಆ, थोडे माझे एक वरड जलाल एग्रीकल्चर फॅमिली फुल त्यांनी फुल टाइम एग्रीकल्चर हा, असायचं. हा, बट माझ्या हस्बंड असं डिप्लोमा इंजिनिअरिंग झाला. हा. तसे फुल पुढे गाडी पुरवते त्या गाडीचे बिझनेस पुरा. बट आता फुल एग्रीकल्चर असं इन्व्हॉल्व Okay. झाला. मामा मामी मामा मामी त्यांचं माझ्या हस्बंड असं अक्का म्हणजे त्यांचं वरड झाला त्यांनी बँगलोर असायचं. बट फुल सपोर्ट असं मला पुढे किती सपोर्ट होता का पुढे तिथे सपोर्ट आता आधीपासूनच सपोर्ट मामा वो एक 16 ವರ್ಷ एक देवस्थानाचे जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष म्हणून तिथे 16 ವರ್ಷ. मग आता एक शाळेचे संचालक झाले इथं. सो त्यांनी पुढे अगदी सुमार वर्ष पुढे त्यांनी बडगुतिಟ್ಟುचे यक्षगानच पुरा तेखट आनंद मास्टर पुरा असताना त्यांचं साधन सुमार यक्षगान पुरा केला ताळमद्दळ पुरा करीत होते. मस्त इंटरेस्ट यक्षगानाच्या लेवल सो तसं मला तुम्ही support आता देत ತೆಂಕುತಿಟ್ಟು होतं. तुम्ही आमचे ತೆಂಕುತಿಟ್ಟು होय, शिकायले होय, ते बडगुतिಟ್ಟು कोण मामा का मामा तसे नाही मामा शिकवण नाही इंटरेस्ट यक्षगान प्रोग्राम करेक्ट त्यांचं इंटरेस्ट असतं मस्त. तसेच बळेनवरुळ हस्बंड कद्दो ಎಂತತ್ आता तुम्हाला एक धाकला असा म्हणायचं ऐकलं बघल्याचा 3 ವರ್ಷ झाले. त्याला पुढे तुमच्यासारख्याच भागावच करला काहीतरी असा हा तुमच्या तसे काही आलोचना नाही त्याचे इंटरेस्ट कसे ब्लड म्हणतर ऑटोमॅटिक ಎಂತ होय त्याचे इंटरेस्ट मग ಒತ್ತಾಯని काही माझे ह्या नाही फॅमिलींत कुटुंबांत आसक्ती असल्या मित्रांनी त्याला पुढे एवढे असतं ब्लड मला ऍक्च्युअल ब्लड ಅಂತ ಇಲ್ಲ मला इंटरेस्ट नाही ऍक्च्युअली सुलभ नाही यक्षगान भागवत म्हणजे निज सांगू सुलभ नाही की म्हणजे ಸ್ಟೆಮಿನಾ हवाय ನಾರ್ಮಲ್ ಸಾಂಗ್ ಸಾಂಗ್चे ಕನ್ನಡ ಅಂತ ಅಸನ್ಯ ತಾಯಿಯಂತೆ ಮಗು ನೂಲಿನಂತೆ ಸೀರೆ ತಾಯಿಯಂತೆನೆ ತಂದೆಯಂತೆ होय होय मेन म्हटले माझे आप्पाचे बाबा भागवती करीत होते म्हटले तद्दो अद्दी कसं ಅಂತ म्हटले त्याचे हल्ली जन इत्ते कुಡ್ಸೋಣ ತಾಳಮದ್ದಲೆ ಕರೀತ तद्दो बाबा पद्य सांगत होते सुमार प्रसंगाची पद्य बायपाटे अंतंते ते अप्पाला यायला अप्पाने काही क्लास जाऊन शिकायला बाबाच्या पळून शिकायले अप्पा तसेच अप्पाच्या मित्राने मला यायला ब्लड आले नाही तर मला इंटरेस्ट म्हणजे नाही ते तो एवढे नसले तर कसे तर ಎಂತ तुम्ही तसाला यक्षगान काहीतरी भागवत करतात आता ओनली पौराणिक मी पौराणिक म्हटलं पौराणिक अधिक गावता आम्हाला मी जाऊनच्या मेळांतो हायश पौराणिकाचे असे सामाजिक उणे तुमचे एस मेळांत म्हणून काय असं कोणी साधेल नाही मी हवी असे होणो गेस्ट होणं खेळ मेळ असतात हनुमगिरी मेळस गेला बप्पा नाडू मेळा गेला एकदा आता सुमार समय अगदी काटील मेळा सिद्धा गेले ಅವಕಾಶ पर्टिक्युलर नंतर विनायक मेळा त्यांचे धाकल्यांच्या टीम बट आता नाही मुलकीचे त्यांच्या टीम असे जाणत मी आता तुम्ही एक 2000 यक्षगान भागवत केले असतात म्हणून सांगल्यात तुम्हाला कळल्यासारखे तुम्ही बदल कोणाच तरी त्याच्या एक ज्ञान दिल्यास आता शिकायला असतात भागवत ज्यूसवर तसे जाऊन नाही एकले का एक दिवस थोडे दिवस त्याला शिकायला त्या प्रसंगाच्या माहिती बघे बट मला काय भय म्हटलं मी शिकायला आणि उन्हायचा म्हणून एक टेन्शन मला आणि शिकवल्याचा मी त्या शिकेल तर मला परफेक्ट गोंतावा सो आणि शिकवून मागे शिकाया आता प्रोग्राम असा एक फ्री शेड्यूल गावता ना तर शिकाया म्हणून तुमच्या चोकट असा बट तरी तुमच्या ह्या एक कला आहे बायांनी शिकल्या कले आणि थोड्या बायांचं खंडित सुमार जण विचारतात क्लास घेतात कारण मला ऍक्च्युअली टाइम गावा नाही सत्ता तसे चूर समय जाऊ तुम्ही मस्त होय प्रोग्राम कार्यक्रम आता पावसात दिसेल तर थोडे म्हटल्यावर मला माझ्या झील धकले असताना मला चूर गॅप गावला नियरली 1 year मी दूर दूर प्रोग्राम जाण नाही ते सो ते ब्रेक झाला तर प्रोग्राम गावत असतात सो त्याच्या बिझी शेड्यूल आता तुम्ही प्रोग्राम जाणतात
तुमचे पती नाहीतर ಎಂತದ್ बाबा ಸಂಗತಿ ಎಂತದ್ ते येतात तुमच्या त्यांनी वडील बिझी असल्याರ बाबा ಎಂತದ್ माझे त्यांना तुमच्या धाकल्याच काय का तुम्ही धाकल्या असताना आम्ही बळेनवर येतून तो बोलेन होरात बळेनवरूनचे त्यांनी बघून घेतून ते माझे आता तुम्ही आता हस्बंड भागवत सांगताना करताना धाकल्यात होत तेवढ्या तसा नाही काय ते नाही ನಿಜನು ದೇವಚಿ ಕೃಪೆ ಗೀತಾ म्हणल्यार त्याच्या पुढे किती स्टेजर ಎಂತ मागे तवणी धावता बट कार्यक्रम प्रोग्राम होता सुरू नाही. झाला पण सांगतो तो मी मागे ಎಂತ म्हणून मागे हं, हं. प्रोग्राम सर्व सरेने ते सर्तन त्यास कळता त्यांना सीदे ಎಂತ तरी आत्ताच त्याला यक्षगानाच्या म्हटल्यार इंटरेस्ट असेल इंटरेस्ट असा निजाऊन तरी खुशी होऊन तसा आमच्या समाजांत एक महिले आता तुम्ही प्रौढावस्थेत जायला तर एक किशोरी असतानाच त्या यक्षगानाच्या गीळ तुम्हास धरून येऊन तुम्ही आजूसोर सुमार 10 वर्षा निरंतर हव्यासा एकदा काय चामस अवकाश गावल्या तर मात्र त्याचं असं नाही आता तुम्हाला निरंतर अवकाश गावचा असा निरंतर तुम्ही त्यांत भागवायचे जनांसो मस्त चिरपरिचित होणं ह्याचा तुमच्या एक ह्या एक अवधींत 10 वर्षाच्या अवधींत एक काहीतरी अविस्मरणीय घटने नाहीतर एक अविस्मरणीय व्यक्ती तुमच्या ह्यांचं आयल्ल्या असा काहीतरी तुम्ही कार्यक्रम गेल्ल्याकडे काहीतरी एक आठवत होऊच्यासारख्या ಖಂಡಿತ ವಿಷಯ ಕಿತ್ತ ಮಿಂಟ್ಲೇರ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ मी गाणं ಶುರು ಹುಂತಲ ಟೈಮ್ असं डॉक्टर मोहन म्हणून सागराचे त्यांनी साधे बळेन धारेश्वर होय त्यांचे कार्यक्रम फिक्स केले त्यांनी त्यांच्या माले द्वंद्व मी तेंकुसु त्यांनी बडगु तिಟ್ಟುಸು ते गाणं वैभव फर्स्ट टाइम किती म्हटल्यार बडगु तिಟ್ಟून तू तेंकु इष्ट करीन नाही म्हण नाही तर बडगुची एरिया अंतू तेंकुस एक इष्ट करूनचे एक मस्त कष्ट केलं असता मस्त उणे से मस्त खुशी झालं त्यांचं खुशी होणं माझ्या ते पद्य सांगा ते सांगितले त्यांनी पद्य ते एक माझं म्हणजे ते मस्त फेमस भाग होत त्यांनी ते एक माझं अविस्मरणीय दिनाचं आणि गाणं वैभवंत मी पद्यानं सरवटो ಹೊಳ್ಳ रघुराम ಹೊಳ್ಳ मागीर अम्मण्ण त्यांच्या पुढे एक स्टेज त्यांनी मस्त सिनियर आम्ही काय नाही त्यांच्या समोर बलिपज्जा त्यांच्या सांगत एक प्रोग्राम गावले मला सांगोळे त्या प्रोग्राम पुरा आठवत त्यांचे प्रोग्रामच मागे दुबई गेलेला कार्यक्रम फर्स्ट टाइम दुबईचा कसा त्यांच्या दुबई कन्नड संघात दुबई कन्नड संघ त्यांचे काय म्हटले रामस कसे आमचे त्यांतले शिस्तू माझी मस्त इष्ट झाल्यांते धाकले तर त्यांच्या टीम जल्लापर्यंत सुमार कडे काय म्हणता म्हटलं एक क्लास जाऊन तसता त्यांची एक एक्स्ट्रा प्रॅक्टिस होऊन तसा त्यांनी प्रॅक्टिस करत तर त्यांचे जल्ला कुठे धावतात घरा सीधा ते तसे नाही त्यांचे एक जल्ला कुठले पुरा ज्यांच्या बैसून त्यांनी बघतात इडी टीम इडी प्रॅक्टिस जल्लापर्यंतची त्यांनी जाऊनचे तुमच्या कसाले ते यक्षगान भागवती कसं टीम त्यांतल्याच आम्ही भागवती भारी चोकोड करतात तुमच्या तांडातून एकलेच गेले आम्ही गेले मग दिवेश नायक चंड होय मग अनेकलं मध्याळे सायला ओके निजाम तरी खुशीचे विचार केवळ भागवत म्हटलं थंय इंग्लिश शिकतले कन्नडचे डायरेक्ट इंग्लिश आणि बरे ना तिथे सांगतात आणि कसाला म्हणताना त्यान तो एक तुमच्या ताळमेळा वय वय सम्मासाल्यावर तुम्ही हिंसून गेले ते थैच असते बट मस्त लायक संस्कार असं धाकल्यांसोबत पुरं कर्नाटकाचे कलाविद बट त्यांनी बॉर्न झालं प्रत ऍक्च्युअली इंग्लिश इंग्लिश तुळू बोलतात त्यांनी त्यासोबत इंग्लिश बोलतात त्याला कन्नड बोलतं यक्षगान कन्नडच होय कन्नडच कन्नड ह्या एक यक्षगानाच्या सोडून बदल कसाला हवी असं मी त्याच्या सुगम संगीत सांगता मागे श्लोक पुरा सांगता ऍक्च्युअली जैनचे मला भुजबली सर म्हणून त्यांनी सुमार मला रेकॉर्डिंग करायला जैन त्यांगेले श्लोक आसक्ती आयला आसक्ती ऍक्च्युअली मी सहान असताना दखले असताना मला अप्पन भगवद्गीता शिकेतुंते भगवद्गीता कॉम्पिटिशन जानतुंते तसं होणं श्लोक माले मस्त इझी इष्ट म्हणजे इझी सांगोले काय कळलं तर सडन दिल तर सांगता मी कष्ट नाही माले प्रतिभा कारण जाणतून त्या कॉम्पिटिशन तसे त्यांचे जैनांचे पद्धती ಕೆಲವು श्लोक मस्त कष्ट त्यांचे त्याचे बट त्यांनी मला रेकॉर्डिंग सुमार केलेला ते ऐकते मग तर जैन प्रवचन असता प्रवचन ऐकलं प्रवचन करता त्याच्या पद्य यक्षगान शैलीत तेच जाणता मी मग दखले असताना काव्यवचन करीत मी वाचन असते काव्यवचन आणि काव्यवचन एक असतं पुराणाचे असतं तस मी पद्य सांगायचे ओके ओके तुमच्या आता भक्तिगीते मी बघलं त्या एक म्हणजे भागवतगीच्या वॉइसच थोड्या असतात तरी शैली इंगड असतात त्या तुम्हाला केद्दाना भागवत करून भक्तिगीते सांगताना त्याच दाटी नाही ऍक्च्युअली कसे म्हटले र भक्तिगीते तुम्ही हिंसू सांगते
यक्षगान म्हणजे हिस्से म्हणजे हो. सुमार जन्म आपले चालले तुम्ही बोलताना ते व्हॉइस चिंगड पद्य सांगताना तुम्ही ऍक्च्युली करूनचे हा म्हणलं तुम्ही होय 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 दप्प होय. व्हॉइस करूनचे का म्हणून ऍक्च्युली नाही ऍक्च्युअली माझे फर्स्ट सांगताना सापूरच असेल व्हॉइस सांगून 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 ते ऑटोमॅटिक दप्प झाला व्हॉइस सो हिच म्हणताना नाभिच नाभी होय स्वर. नाभिच स्टॅमिना अधिक भक्तिगीत तिथे तर म्हणताना तुमच्या भागवत किंवा ऐकल्यास मी आता तुम्ही बोलताना मस्त ऐकत असा तर ते वट्टू भक्तिगीत मी मस्त कडे आमच्या कैवल्य मठा उद्घाटन दिवस तुमच्या होय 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 भक्तिगीताचा लाटो मागे तसा तीन आणि तो वाईस तुमच्या इंगड उंगड असता होय होय त्याच विचारलंय मग हे डान्स बिन्स काहीतरी नाही हवी असं असताना नाटक आणि डान्स प्रकारित होतात तर काय आता नाही कसल्या पण नाही ಅವಕಾಶ होय मस्त म्हटल्यार बनायचं मला ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಉಂಟೆ ಅಪ್ಪನ ಕಸ म्हटल्यार ಸಿಕ್ತಾನೆ ಏಕಂತ ಸಿಕ್ಕೋಳೆ ಪೂರ ಅಂದ್ರೆ ಎರಡು ದೋಣಿಯಲ್ಲಿ ಕಾಲಿಡ್ದು हा, म्हणतात तर होय होय कैलो नाही ते नाही हाव नाही म्हणता होय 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 एकच कस एकांत असाने आम्ही संगीत कसं सांगत द्यायचं ह्याच्यांचं ह्यांत चला म्हणून होय. कित्याक म्हणताना आम्ही एक खैल गुरी धरली त्या गुरी पावसवर आम्ही इंगड इंगडत मात होय गेलं होय तर होय पुरं त्याने वाद्य कैलो फुल्ल नाही फुल पुरे होन अब्दर्दीचे फुल होन पुरे गोंजता कैलो परिपूर्ण नाही म्हणून आता पुढे ह्या यक्षगान क्षेत्रांत काही कर्तव्य म्हणांच्या काहीतरी तुमच्या गुरी असा हा आकांक्षा असा हा गुरी म्हटल्यार त्याच यक्षगानात आणि एक मस्त आम्ही मस्त शिकवण अनेकल्या शिकेल्याने एक मेन असा शिकवल्याचे एक म्हटल्यार काव्यस एक 4 जण शिकेतल शिष्य असं ಒಂತೆ म्हणेक होय त्यास एक होय हव्यान मग त्याच परंपरेस काय धक्के दिल्यांची आता जनस होय कसे जाव्या तसे मी त्या कंटिन्यू तुमच्या करता निजमून तरी सुकोट अभिप्राय हम्म. की ते म्हणताना आमच्या भारतीय संस्कृती काय असा परंपरे काय असा त्याचे एक लिमिटेशन काय असा होय त्या चौकट्टाच्या भितूरच आम्ही खैलो होय केलं तर त्या नृत्य असले पिरे त्याच साहित्य असले पिरे यक्षगान असले खैलो होय त्या चौकट्टांत केलं तरच त्याचं एक महत्व असतं म्हणून होय आता आमच्या वीक्षक बांधवांचं त्यांनी ऐकायला असले पिरे तरी ऐका नसले मस्त जणच तुमचे एक स्वरानी मधुर स्वरानी एक भक्तिगीत आहे हम्म. नक्की जनाच सांगेन हं. दाखव ते एक भक्तिगीते सांगता ನಡೆವುದಕ್ಕೆ ಕಾಲಿಲ್ಲ ಕೊಡುವುದಕ್ಕೆ ಧನವಿಲ್ಲ ನುಡಿವ ನಾಲಿಗೆಯ ಹರಣವು ತುಂಬಿತ ನಡೆವುದಕ್ಕೆ ಕಾಲಿಲ್ಲ ಕೊಡುವುದಕ್ಕೆ ಧನವಿಲ್ಲ ನುಡಿವ ನಾಲಿಗೆಯ ಹರಣವು ತುಂಬಿತ ಬಡವರ ಧಾರೆ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಬಡವರ ಧಾರೆ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಚರಣವನು ನೆನೆ ನಂಬಿ ಸುಖಿಯಾಗು ಮನವೇ ಚರಣವನು ನೆನೆ ನಂಬಿ ಸುಖಿಯಾಗು ಮನವೇ ಆರೇನ ಮಾಡುವರು ಆರಿಂದಲೇನಹುದು ಪೂರ್ವಜನ್ಮದ ಕರ್ಮ ವಿಧಿ ಭಿನ್ನ ಬಿಡದ ಆರೇನ ಮಾಡುವರು ಆರಿಂದಲೇನಹುದು ಪೂರ್ವಜನ್ಮದ ಕರ್ಮ ವಿಧಿ ಭಿನ್ನ ಬಿಡದ यक्षगानाच्या भागवतगे ऐकल्यांचं तुमच्या ह्या एक सौम्य स्वरभक्तांना आश्चर्य होतं तसंच यक्षगानाच्या भागवतगे ऐका नसताल्यांचं ह्या सौम्य सरणी हे कसल्या भागवतगे खरीद म्हणांचे एक डाऊट असता त्यावं संशय तुम्ही निवारण करले एक यक्षगानाचे पद्य हो सांगत ಖಂಡಿತ ಶುಂಭನಾಜ್ಞೆಯೊಳೈದಿ ಮೆರೆವಕದೋ ಭವನವನೆ ಪುಗುತ
नेरे कंडु सुग्रीव ಹಂಬಲಿಸಿದನು ಶಿವ ಶಿವ ಸ್ಮರಣೌ ಬಿಗುರೆಸಿಲುಕುತಲಿ ನಮ್ಮಯ ಶುಂಭ ಕೆಟ್ಟನು ತಿಳಿದು ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಈಕೆ ಮಾನಿನಿಯೇ ಶುಂಭನಾಜ್ಞೆಯೊಳೈದಿ ಮೆರೆವ ಕದೋ ಭವನವನೆ ಪೊಗುತ್ತ हिथं थोड्यात फोटो घालतात हा. ते फोटो खेळाचे म्हणून एक आमच्या वीक्षकांचं सांगा ना. हे विवेकानंद कॉलेज ಅಂತ ते सन्मान ಅಂತೆ त्यांच्या ओल्ड स्टुडंट्स म्हणून मी MSc केलं ते हा, हा, हा. ते सन्मान केलेले ते पद्य सांगोळंती मला हा, हा, त्यांच्या हा. हे बँगलोरचे पोरवांचे सध्याच गेलेले हा. तिकीटाचे ताळमध्येले हा, मस्त हा. जे नाहिले ऍक्च्युअली ताळमध्येच तिकीट देऊन हा. तिथले जे ಎಂತ म्हणचे विशेष ताळमधल्याच जण येऊनच्याच होय उणे होय एकोटी ಯಕ್ಷಗಾನಸ್ಪುರ ताळमधल्याच ಟಿಕೆಟ್ ದೇವಣೆಂತದ್ದು हा. ತಾಳಮದ್ದೆಲ್ಲ ಟಿಕೆಟ್ ದೇವಣೆಂಚೆ ಉಣೆ होय हे तिकीटाचे ಟಿಕೆಟ್ अक्षर ಫುಲ್ ಫುಲ್ हो, हो. ಹೌಸ್ಫುಲ್ ಜಲಂತೆ ते हो, हो. दिवस तुमच्या फॅमिली कुटुंब हे कुंदेश्वर सन्मान तो जितेंद्र कुंदेश्वर म्हणून हा हा होय हे पोरवांची झालेला उषाका कारकळा 25 वर्षाचे कारकळ्यांचं महिला त्यांच्या संघाच्या होय थंय सन्मान महिला केलं. मंडळाच्या मंडळ होय सुवर्ण महोत्सव हे पुत्तुरा ते संतोष अण्णा म्हणून ते थोरले साईबाबाचे भक्त आहे त्यांनी त्यांच्या घरात झालेले हे दुबई दुबई ह्या सर्ती गेलेलं होय दुबई हे आमंत्रण संभ्रमाचे गेस्ट जावण साधेले माझे ते आमंत्रण हळದಂಗಡಿ ಜಿಲ್ಲೆಲೆ हे ते वैष्णवी म्हणून तिने एक मला कार्यक्रम साधले त्यानं हा हा हा. त्या वो तिकेटाचे गानवैभव असेल माझ्या हा, हा. तिकेटाचे काही झालं ते ते बँगलोर ಅಂತ बंगलोर. 50 जणांचे लायकते हम्म. तिकीट फुल झाले ಅಂತ ते दिसो त्याच्या पुढे बरवलं आर्टिकल केले ಹೇಗೆ तुमच्या ಖುಷಿ झाल्या ಭಾಗವತಿಗೆ ಪ್ರಸಂಗದ ಜ್ಞಾನವಿರಬೇಕು होय ಪದ್ಯ ಕಟ್ಟಿ ಹಾಡುವ ಸಾಮರ್ಥ್ಯವಿರಬೇಕು होय ऍक्च्युअली भागवत भागवत जस्ट एक पद्य बघून असं सांगतात तुम्ही पद्य पुरा बरेच बरे तर म्हटले कसं म्हटले र आता पद्य बऱ्यांच्या म्हटले सडन ना ते एक वेश आयले त्या बुकांत पद्य नाही म्हटले तुम्हाला तोंडान देऊन हा. सडन ता टाईप हा हा हा. स्टेजर गुंतावय म्हणून हा, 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 तसे हा. हे तुमकूर तुमच्या विजय परिचयात्मक होय, लेखन लेखन होय विजय कर्नाड हे हित कद्री नाईट्स हा. कल्ले क्रिकेटात एक 4 वर्ष अधिक झालं गाणं ते सन्मान केलेलं हे एक व्यंकटरमण कलाकीर्ती बिरुद व्यंकटरमण देवस्थान ಅಂತ ಕುಂದಾಪುರ ते सन्मान केलेलं हे त्याचे कुंदेश्वर सन्मान अद्दलच्या ते साधारण सुमार पेपर अंत न्यूज पेपर अंत घेतले ते दुबईचे म्हणजे जाऊन तरी कुशून तसा तुम्ही एक दुबईंत जाणू एक सन्मान तेव्हा आमच्या भारतीय प्रतिनिधी कर्नाटकाचे प्रतिनिधी थंय असले त्यांच्या हातातून एक सन्मान घेतलेलं म्हणतं ना ते एक ठरलंय विशेष आणि तुमच्या जनप्रियते कितल्या असा म्हणांचे एक याचं उदाहरण आहे म्हटलं तरी चूक आहे ना इथल्या कार्यक्रम द्यांत असत तुमच्या घरच्या कामागे तुम्ही मामी करता हा होय. तुम्ही नाही मामी करतं सांगता करता बट किती टायमांत म्हटल्यार मामी काय सांगू ना मस्त प्रोग्राम पहिले जाणत असता बट ऍडजस्टमेंट करता मामी वीक्षक बांधवांनो तुम्ही अजूसर आमचे काव्यश्री आजेरू ह्यांच्या संदर्शन ऐकल्यासात ह्यांच्या जीवनाच्या एक साधने कसं झालंय कितल्या झालंय म्हणांच्या पुरा त्यांच्याच बोलांनी ऐकल्यासात निजहून तरी आमचे हे एक राजापुरा सारस्वता समाजंत असले एक माणिक्य असा म्हणांच्याच आमस मस्ती एक हेम्याच्या विषयी पुढे लेवो ह्यांच्या भविष्य उज्ज्वल होऊन यक्षगान क्षेत्रांत एक मेरू मट्टाचे भागवत होणं हे पुढे येऊन दे म्हणांचे एक आशय आमचे हा एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओस येऊन आमच्या जनांच त्यांच्या स्वपरिचय करून दिले
काव्यश्री आजेरू ह्यांचं आमच्या हे एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या पराहून विश्व कोंकणी केंद्राच्या पराहून आणि तुमच्या आज्ञांच्या पराहून धन्यवाद सांगता. धन्यवाद काव्यश्री. माले होಯ್ತು ಬಳಿನ हितेक इंटरव्यू करलेक ಅವಕಾಶ दिला ಅನ್ಸಾನಿ. सो इट्स साधन माल हेक ಅವಕಾಶ दिलालेस विश्व कोंकणी केंद्रांस मग इथं कॉन स्टुडंट कॉन प्लस थँक्स पोरा मस्त थँक्स.